सर्वप्रथम सर्व श्रीमंत उद्योजकांना माझा प्रणाम। आणि मराठी उद्योजकता दिवसाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा। मित्रांनो, आज संपूर्ण मराठी जगताला अभिमान वाटावं अशा ह्या दोन व्यक्ती आपल्या समोर आहेत। तिसरी व्यक्ती पुढच्या 10-15 मिनिटात या ठिकाणी पोहोचते। ही तिन्ही व्यक्तिमत्व संपूर्ण मराठी माणसाची अभिमानानं छाती फुलून यावी असं आहेत। कारण अमेजी हेटे जे व्यवस्थापकीय संचालक आहेत व्हॅल्युएबल ग्रुपचे आणि UFO मूवीज आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्याचे ते संस्थापक आहेत। ह्यांची मुलाखत सुरुवात करण्यापूर्वी मला तुमच्यापासून सुरुवात करायची आहे। मला सांगा, या ठिकाणी असे किती लोक आहेत की ज्यांनी थिएटरमध्ये जाऊन मूवी बघितले? अच्छा, या ठिकाणी असे किती लोक आहेत की ज्यांनी पार्लेचं किंवा ब्रिटानियाचं किंवा चॉकलेटचा केक स्वाद त्याचा अनुभवला आहे? याचा अर्थ इथले सगळे लोक तुम्हाला, तुमच्या उत्पादकांना, तुमच्या सेवांना खूप चांगल्या पद्धतीने ओळखतात। तर मुलाखतीला आपण सुरुवात करतोय। अमेयजी असं व्यक्तिमत्व आहे की काळाच्या पुढे चालणार आहे, टेक्नॉलॉजीच्या क्षेत्रामध्ये आहेत आणि त्यांनी मानवी जीवन टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून सुसह्य करण्यासाठी ते जे काही त्यांच्या आयुष्यात करतायत, जे काही ते इमॅजिन करतायत, जे काही ते इनोव्हेट करतायत आणि त्याच्यातून आपणाला सगळ्यांना इन्स्पायर करतायत। म्हणजे इमॅजिन, इनोव्हेट आणि इन्स्पायर हे त्यांचं ब्रीदवाक्य, व्हिजन काही असलं तर हा माणूस क्षणाक्षणाला ते जगतोय आणि ते जगतोय ती टेक्नॉलॉजी माणसाचं जीवन, मानवी जीवन सुसह्य करण्यासाठी आहे। ते आपण सगळं जाणून घेणार आहोतच। आपण मूवी बघतो, UFO मूवी सगळ्यांना माहिती आहे की पूर्वी ते रील घेऊन सगळीकडे एखादी मूवी प्रदर्शित करायची असेल तर जावं लागायचं आणि आज एकाच वेळेला हजारो थिएटरमध्ये एका क्षणाला मूवी आपल्याला रिलीज होते। जगातलं पहिलं तंत्रज्ञान ह्या माणसानं आणलं, हा माणूस मराठी आहे, ह्याचा आपल्या सगळ्यांना अभिमान आहे। थँक्यू। इतकंच नाही आहे तर आपण क्रिकेट बघतो, क्रिकेटचं 3D प्रक्षेपण, त्यांनी जगात पहिल्यांदा कुणी केलं असेल तर ह्या व्यक्तीने केले। मी तुम्हाला मगाशी म्हटलं की हा माणूस क्षणाक्षणाला जगतोय। हे काही गोष्टी सांगणार नाहीत म्हणून मला तुम्हाला सांगायची वेळ येते। मला माहिती आहे त्यांचा स्वभाव, माझे जवळचे मित्र आहेत म्हणून मी तुम्हाला सांगतोय। म्हणजे आता ह्या टेक्नॉलॉजीतून आपण खरं तर कोरोनाच्या काळामध्ये टेक्नॉलॉजीचं महत्त्व कळालं आणि एज्युकेशनमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये हे टेक्नॉलॉजी आणि ऑनलाईन एज्युकेशन आलं। परंतु 2010 साली म्हणजे कोरोनाच्या अगोदर जवळपास 10 वर्ष अगोदर ऑनलाईन एज्युकेशनची पहिली संकल्पना देशात कुणी राबवली असेल तर अमेय हेटे सरांनी व्हॅल्युएबल ग्रुपनं राबवली। ही माणसं ना जगाच्या पुढं, मराठी जगताच्या पुढं, उद्योग जगताच्या पुढं खऱ्या अर्थानं आलेली नाही आहेत। अजून मोर्डे साहेबांचं तर मी सांगणार आहे, पहिल्यांदा मी ह्यांना एवढ्यासाठी घेतोय कारण अजून एक खूपच एकच किस्सा सांगतो ना मग त्यांना बोलायला देतो ना, तुम्ही म्हणाल तूच लय बोलायला लागलायस। कारण कसं जगतो माणूस आपलं, म्हणजे आपलं व्हिजन जगलं कसं पाहिजे ह्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे अमेयजी आहेत। त्या कोरोनाच्या काळामध्ये ऑनलाईन होतो आणि एक गरीब मुलगी, तिला मोबाईल नव्हता म्हणून ते आंबे विकत होती आणि हे असेच जात असताना त्यांनी ते हे केलं आणि त्यांच्या ते लक्षात आलं की ही मुलगी ऑनलाईन एज्युकेशनसाठी आंबे विकते आणि ते आंबे विकून तिला त्याच्यातून जे काही फायदा होणार आहे त्या फायद्यातून ती मोबाईल घेणार आणि मग ते ऑनलाईन एज्युकेशन करणार। ज्या क्षणाला ह्या माणसाला कळालं तर काय केलं असेल माहिती आहे,
1 डझन आंबे म्हणजे 12 आंबे 1,00,000 या माणसाने घेतले. आमेजींच्या बद्दल मी खूप काही बोलू शकतो, पण आमेजी मला सांगा, आपण कधीपासून व्यवसायात ह्या सुरू केलं, आपली जर्नी स्टार्ट कशी झाली, आणि टेक्नॉलॉजीनं तुम्ही जे सामान्य माणसाचं जीवन सुसह्य करताय, हे हे कशा पद्धतीनं कुठल्या कुठल्या टेक्नॉलॉजी वापरून आपण करताय, ह्याबद्दल थोडं सविस्तर बोलावं. नमस्कार. सॅटर्डे क्लबच्या सगळ्या मेंबर्सला, ऑल द बोर्ड ऑफ ट्रस्टीज अँड द मेंबर्स, सगळ्यांना नमस्कार माझ्याकडनं. संतोषजींनी खूप जास्ती तारीफ केली. इनफॅक्ट दिस इज माय फर्स्ट इव्हेंट ऑफ द सॅटर्डे क्लब, आणि मला असं वाटतं की मी इतक्या दिवसांपासून इकडे का नाही आलो आधी, जस्ट टू फील तुमची एनर्जी. आणि क्वाईट फ्रँकली आय डोंट डिझर्व टू बी सिटिंग हिअर, आय ॲक्च्युली डिझर्व टू बी सिटिंग देअर अमंगस्ट यू. कारण स्वप्नीलजी मगाशी बोलले, देर इज सो मच टू लर्न दॅट फ्रॉम हिअरिंग ऑल द स्पीकर्स, आणि जसे स्वप्नीलजींसारख्यांकडनं, की आय फील आय एम बेटर ऑन द अदर साईड ऑफ द डायस दॅन ऑन दिस साईड. मी कोणालाही काही शिकवायला आलेलो नाही आहे. संतोषजी, तुम्ही म्हणताय की यांनी असं केलं, यांनी तसं केलं, असं काहीच केलं नाही ॲक्च्युली. क्वाईट फ्रँकली इट्स जस्ट अ जर्नी दॅट वी आर ऑन, राईट. आणि ही तुम्हाला पण कळेल की यू स्टार्ट समथिंग स्मॉल. आमची जी सुरुवात झाली ती व्हॅल्युएबल ग्रुपची, आणि ही एकटा अमेय हेटे तुम्ही म्हणताय असं नाही आहे. ओके, माझे पार्टनर संजय गायकवाड, ॲक्च्युली ही इज द रिअल विजनरी. वी फॉलो संजय गायकवाड, आणि त्यांच्या मार्गदर्शनाने द एंटायर टीम वर्क्स, अँड वी हॅव ॲक्च्युली बीन वर्किंग टुगेदर सिन्स द इन्सेप्शन वेन वी स्टार्टेड व्हॅल्युएबल ग्रुप फॉर द फर्स्ट टाईम. आमची सुरुवात एका छोट्या 600 स्क्वेअर फूटच्या ऑफिसमधनं केली होती 2004 साली. आणि एव्हरी टाईम वी हॅव ऑलवेज बिलीव्ड इन वन थिंग, लेव्हरेजिंग कोर कॉम्पिटन्सीज. सो आमची काय कॉम्पिटन्सी आहे आणि आमच्या काय लिमिटेशन्स आहे, दॅट बोथ ऑफ अस वी रिअलाइज्ड व्हेरी अर्ली ऑन. आणि आम्ही एव्हरीथिंग दॅट वी हॅव डन, एव्हरी बिझनेस दॅट वी हॅव डन. तुम्ही UFO म्हणताय, UFOच्या आधी आपण सगळ्यांनी प्लेविन लॉटरी ऐकलेलं आहे. सो प्लेविन लॉटरी वॉज फाउंडेड बाय संजय गायकवाड, माय पार्टनर, जेव्हा ते झीमध्ये होते. आणि आय वॉज हेल्पिंग. इनफॅक्ट संजय गायकवाड अँड आय वेर कम्पिटिंग अगेन्स्ट इच अदर इन द सेम सेगमेंट. आय वॉज हेल्पिंग इस्पात. तेव्हा लॉटरीचं एक खूप मोठं हे होतं, कारण ऑल द स्टेट गव्हर्नमेंट्स वॉन्टेड टू ब्रिंग इलिगल गॅम्बलिंग मनी इन टू द स्टेट रेव्हेन्यू कॉफर्स. म्हणजे तेव्हा मटका हा खूप मोठा झालेला होता, इलिगल गॅम्बलिंग. आणि द गव्हर्नमेंट्स वर ट्राईंग टू फिगर आउट अ मेथड ऑफ गेटिंग दॅट इलिगल मनी इन टू द गव्हर्नमेंट फोल्ड. आणि त्याच्यात आम्ही मग टेक्नॉलॉजीचा वापर करून वी स्टार्टेड दिस कंपनी फर्स्ट विथ अ कंपनी कॉल्ड व्हॅल्युएबल रिझर्व्स इंडिया. सो UFO सगळ्यांना माहिती आहे, कारण इट्स अ मोर इन द फेस कंपनी. सगळेच जण आपण पिक्चर पाहतो. वी ट्राय टू गेट अवे फ्रॉम डे टू डे चॅलेंजेस गोईंग टू थिएटर्स आणि वॉचिंग कॉन्टेंट जे स्वप्नीलजी वगैरे करतात ते. पण रिअली आर बिगिनिंग वॉज व्हेरी स्मॉल. आमचा सुरुवात अशी होती की आम्ही दोघंही प्रोफेशनल बॅकग्राऊंडमधनं होतो, दोघंही नोकऱ्या करत होतो. आणि आम्ही म्हटलं की काय, शेवटी नोकरी मिळूनच जाईल, आपण धंदा ट्राय करून पाहू. आणि तशी आमची सुरुवात झाली. दिस इज हाऊ वी स्टार्टेड. आय एम शुअर ईच वन ऑफ यू हॅज अ स्टोरी टू टेल. यू आर ऑल ऑन्टरप्रिनर्स हिअर. सो अगेन आय एम नॉट हिअर टू टेल यू एनिथिंग, जस्ट शेअर माय एक्सपिरियन्स विथ ऑल ऑफ यू. म्हणजे सरांनी आता असं बोलून गेले ते की आम्ही एकमेकाचे कॉम्पिटिटर होतो. म्हणजे कोलॅबरेशन केल्यानंतर माणूस किती मोठा होऊ शकतो ह्याचं हे उदाहरण आहे. म्हणून आजचं जग हे कॉम्पिटिशनचं नाही आहे, कोलॅबरेशनचं आहे. आणि ह्यांची ही कंपनी, ही काय कंपनी प्रायव्हेट लिमिटेड नाही राहिली, लिस्टेड कंपनी आहे साहेबांची, लिमिटेड कंपनी आहे. म्हणजे कोलॅबरेशनचा किती मोठा फायदा होऊ शकतो हेही आपण या माध्यमातून सांगितलं. सर, म्हणजे टेक्नॉलॉजीमध्ये आहात, सगळं डिजिटलचं जग आहे सगळं हे. हा आपला संपूर्ण भारत देश, ही संपूर्ण मानवजात, तर टेक्नॉलॉजीचे फायदे तोटे हा वेगळा विषय आहेच, परंतु हे जीवन सुसह्य करण्यासाठी आपला भारत देश आज 5 खेड्यापाड्यामध्ये खूप असा विखुरलेला देश आहे, डोंगरपाड्यामध्ये. ह्याला 100% डिजिटल कसं करता येईल सर? सिम्पल आन्सर नाही आहे काही. आपले देशाचे पंतप्रधानांनी बरेच इनिशिएटिव्ह घेतलेले आहेत.
डिजिटायझेशन करायचे, बट इट्स अ व्हेरी लाँग ड्रॉन प्रोसेस. त्याच्यात डिजिटायझेशन आता हा आपला या मोबाईलच्या माध्यमाने आता सगळीकडे घरोघरी पोचतो आहे, अवेअरनेस वाढतो आहे, लोकांचा अवेअरनेस वाढतो आहे. शाळेत सुद्धा जसं आपण आता ती स्टोरी सांगितली की इवन कोविडच्या काळात अगेन देर वॉज अ लीप दॅट everyone had to take, even the education system had to take a leap and transform very drastically in a very short period of time to continue life. So technology हा enabler राहणार आहे. आणि एक मला सांगावं असं वाटतं की चेंज इज अ कॉन्स्टंट. सो इवन इन युअर लाईफ ॲज यू स्टार्ट लुकिंग ॲट स्टार्टिंग युअर ऑन्टरप्रेनर जर्नीज, आणि तुम्ही जेव्हा तुमचे बिझनेस चालू करताय, डू नॉट ट्राय टू इग्नोर चेंज. चेंज हा कॉन्स्टंट आहे, हा होणारच. टेक्नॉलॉजी इज, आणि ज्या रॅपिड फॉर्ममध्ये होतो आहे इन द लास्ट 2 डेकेड्स, जे याच्या आयुष्यात माणसाच्या हिस्ट्रीत इतका झाला नाही जितका फास्ट हा होतो आहे. आपण सगळ्यांनी ऐकलं असेल GPT. हे सगळ्यांना माहिती आहे GPT म्हणजे काय आहे? कॅन पीपल रेज देअर हँड्स ऑन व्हॉट दे नो अबाउट GPT? सो हू कॅन टेल मी व्हॉट द फुल फॉर्म ऑफ GPT इज? देअर एनीवन? That's the right answer. General purpose technology. So, sir, तुमचा आन्सर मी थोडंसं लांब करतो. Every so often there is a technology that comes in that transforms the general lives of people. The GPT's नाव आहे General Purpose Technology, right? So, it is such a transformative change that it disrupts normal lives of people. ओके, म्हणजे आय गिव्ह यू एन एक्झाम्पल. स्टीम इंजिन. जेव्हा स्टीम इंजिन पहिल्यांदा आलं तेव्हा इट ट्रान्सफॉर्म द एंटायर लाईव्स ऑफ पीपल. कशाने? आधी विणायचे, द एंटायर टेक्स्टाईल इंडस्ट्री. इट किल्ड जॉब्स. जे वर्कर्स होते, जे 10 एक त्यांचं प्रोडक्शन कपॅसिटी एक 10 गोष्टी विणायची होती, दॅट बिकेम 10,000 वेन द स्टीम इंजिन केम. सो इट एलिमिनेटेड जॉब्स. But what it did was it transformed those jobs into something else, right? So this is what we are actually now witnessing with AI and GPT. So my only request to you, all of you, is adopt it. The sooner you adopt it in your lifestyle, you'll start to do many more things much faster, much better. And the application of this technology is what will differentiate you from most others, right? There are 3 types of people. एक लीडर्स असतात जे अगदी अर्ली फेजमध्ये टेक्नॉलॉजी अडॉप्ट करतात आणि ट्राय करतात. एक युजर्स असतात आणि एक इग्नोरर्स असतात. प्लीज डोंट बी द इग्नोरर्स इज माय रिक्वेस्ट टू ऑल ऑफ यू, अँड दिस कंट्री विल डिजिटाईज फास्टर दॅन द रेस्ट ऑफ द वर्ल्ड. एक एक्झाम्पल आमचं अजून सांगतो की आमच्याच अगेन आय एम शेअरिंग एन एक्सपिरियन्स विथ UFO. आधी पिक्चरचे जेव्हा रिलीज व्हायचे तेव्हा रिळा बनायच्या. तर रिळा बनवून डिस्ट्रीब्युटर यूज टू डिसाईड की आपण किती, हा पिक्चर शाहरुख खानचा आहे, रॉमकॉम आहे, रोमॅन्टिक कॉमेडी आहे, एक्सेट्रा, तर त्याला तो कसा करेल. तर ही यूज टू पुट अ सर्टन अमाऊंट ऑफ कॅपिटल बिहाइंड दॅट मूवी अँड मेक अ सर्टन नंबर ऑफ प्रिंट्स. दीज प्रिंट्स देन वुड गो टू व्हॉट वी आर कॉल रिलीज सेंटर्स. एक 250 प्रिंट बनवल्या तर 250 थिएटरमध्ये पिक्चर रिलीज व्हायचा. आता 250 थिएटरमध्ये पिक्चर रिलीज व्हायचा तर बाकीच्या थिएटर्सला तो इट वुड गो आफ्टर अ सर्टन अमाऊंट ऑफ टाईम, काही महिने काही आठवडे नंतर तो, आणि सेकंडरी मार्केट्सला पण तसाच जायचा. When technology we started utilizing, UFO was the first company in the world to actually create a digital cinema platform when it had failed in the West. American digital cinema was a failure. When they first tried going digital, it had failed. आणि आपल्याकडे एक आपली माइंडसेट असतो की आपण वेस्टला एम्युलेट करतो सारखा. बट वी लुक्ड ॲट इट स्लाइटली डिफरंटली, कारण आपल्या कंट्रीमध्ये 95% कॉन्टेंट वॉज लोकल. ओनली 5% ऑफ द कॉन्टेंट वॉज इंटरनॅशनल. सो वी डिसाइडेड दॅट वी डिडंट हॅव टू फॉलो द वेस्ट. We could create the de facto standard. We could address the requirements of the business and actually grow the market. So आता आपण जे ऐकतो की यांनी या पिक्चरनी 300 कोटी केले, 500 कोटी केले, 600 कोटी केले, हे येतात कुठनं आहेत? Number of screens has gone down over the years. It's not increased. So where is this new money coming from?
the new money is coming from simultaneous release. Even if it's 30% occupancy for a movie that does not do so well, it's across a larger base. So it's actually coming from that. आणि this money was previously going into piracy. कारण ज्या मार्केटमध्ये तुम्ही टी व्हीवरती ॲड पाहायचे पण त्या मार्केटमध्ये पिक्चरच यायचा नाही, तिथे इट क्रिएटेड द ऑपॉर्च्युनिटी फॉर अ VCD. अशी 100 रुपयाची VCD मिळायची पहा मेनी इयर्स अगो फॉर कॅमेरा प्रिंट म्हणायचे तेव्हा. सो इट ॲक्च्युली देर वॉज अन ऑर्गनाइज्ड पायरसी बिझनेस. When we started UFO, it killed that piracy business. And there's a lot of technological utilization that we did, which actually helped us then take this and grow the market significantly. मराठी माणसानं जगाला खरोखरच एक खूप चांगला धडा शिकवला जगाला, ह्याचं मूर्तिमंत उदाहरण आहे. सर, ही आपण टेक्नॉलॉजीमध्ये आहात, पण आमच्या गरीब शेतकरी माणसाचं, आमच्या जमिनीचं, आमच्या जंगलाचं, पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी टेक्नॉलॉजीचा वापर कसा होऊ शकतो आणि आपण काय करता का त्याच्यामध्ये? ॲक्च्युली मी आता जे एक्झाम्पल दिलं की आर्टिफिशियल आणि इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंग हे इतके स्ट्रॉंग टूल्स झालेले आहेत. मी एक उदाहरण देतो. आमचा एक बिझनेस आहे स्काय अँड लँड म्हणून, ज्याच्यात एक्झॅक्टली आपण जे म्हणताय तेच करतो आहे मी. अर्थ ऑब्झर्वेशन म्हणजे पृथ्वीचे फोटो हे ऑलमोस्ट 30 वर्षापासून काढणं सुरू आहे. दिस हॅज बीन हॅपनिंग ऑल अराउंड द वर्ल्ड विथ सॅटेलाइट्स दॅट हॅव बीन सेंट इन टू स्पेस. पण हा डेटा आतापर्यंत युजेबल नव्हता, कारण तो मॅन्युअली इतका जास्ती डेटा आहे, त्याला मॅन्युअली कन्झ्युम करणं वॉज व्हेरी डिफिकल्ट. With AI and ML now, we are utilizing this data to actually predict things like soil moisture. आता आपल्याकडे नवीन सॅटेलाइट्स आपण ऐकता की सॅटेलाइट्स नवीन लो ऑर्बिट अर्थ सॅटेलाइट्स पाठवतात आहेत. तर लो ऑर्बिट अर्थ सॅटेलाइट्सनी काय अर्थ ऑब्झर्वेशन इज ट्रान्सफॉर्मिंग व्हेरी रॅपिडली. आणि त्याच्यात आपण लिटरली थिंग्स लाईक 5 सेंटीमीटर इन द सॉईल काय सॉईल मॉइश्चर राहायला पाहिजे हे सुद्धा आपण सांगू शकतो. ड्रॉट आपण 2 महिन्याआधी प्रिडिक्ट करू शकतो की इथे दुष्काळ होणार आहे. रिअली? येस. सो आता फक्त आपल्या देशाला काय गरज आहे की याची अडॉप्शन करायची. आपण ही सगळी माहिती आहे, ही सगळी इन्फॉर्मेशन आहे. आपण पाहतो चायना बॉर्डरला त्यांनी इतक्या गोष्टी बांधल्या, पण आपल्याला माहीत नाहीत त्या. अर्थ ऑब्झर्वेशन इज हिअर. इट इज फॉर अस टू नाव बिल्ड इन्फॉर्मेशन आउट ऑफ दिस डेटा दॅट एक्झिस्ट्स. सो त्याच्यात आमचे पण प्रयत्न सुरू आहेत. आय होप यू गाईज आर ऑल्सो डुईंग समथिंग इन द स्पेस. कोणी आहे याच्यात स्पेस टेकमध्ये काम करणारं? जर नसेल मध्ये काम करणारं, if anybody has interest, please come and meet me. I would love to share information. There is so much opportunity and so much potential. Ki this is the next 10 years is going to be space tech now. अरे वाजवा, केवढं का कचरत आहे? मी मोर्डे साहेबांच्याकडे येणार आहे, परंतु पहिलं हेटे साहेबांचा विषय खूपच हे आहे, पण तो आपण म्हणाल मग त्यांच्याकडे काही येत नाही. थोड्या वेळाने मी येणार आहे. ते तर अजून एक वेगळी स्टोरी आहे, ते थोडंसं एक कंटिन्यू करू आपण. ह्या मराठी माणसानं काय केलं माहिती आहे? अमेरिकेतली डिझनी माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना? डिझनीची एक कंपनी ह्यांनी अक्वायर केली आहे. ते काय आहे जरा सांगा ना. अनेक वर्षापूर्वी, आता आपण OTT पाहतोच आहे स्वप्नीलजींचं जसं आहे, पण जेव्हा ॲक्सेस टू कॉन्टेंट वॉज स्टील क्वाईट लिमिटेड, म्हणजे 2004-05 साली डिझनीने एक मूव्ही बीम नावाची एक कंपनी त्यांनी फॉर्म केली होती. त्याच्यात त्यांनी ऑलमोस्ट $201 मिलियन इन्व्हेस्ट केले त्याच्यात इन दॅट कंपनी. आणि दे डेव्हलप्ड अ टेक्नॉलॉजी विच वॉज कॉल्ड डॉट कास्टिंग ऑर डेटा कास्टिंग. बेसिकली त्यांचं जे टेरेस्ट्रियल टावर्स होते अराउंड द US, दे वर युझिंग द टेरेस्ट्रियल सिग्नल टू डिलिव्हर डेटा ॲट होम. कारण इंटरनेट घरोघरी पोचलं नव्हतं किंवा नेटवर्कच पोचलं नव्हतं कोणत्या प्रकारचं, आणि कमर्शियली वायबल करायला त्याला दे डिड नॉट हॅव एनी अदर केपेबिलिटी.
सो ऑन डिमांड मूवीज आपण घरी कशा पोचवायचा कन्झ्युमरचा, कारण आय डोंट नो इफ यू आर फेमिलियर, बट हॉलिवूडच्या मेन रेव्हेन्यू सोर्सेस वेर नॉट थिएट्रिकल रेव्हेन्यूज. इट वॉज नॉट आपण किती सिनेमा पाहतो हा, दिस इज नॉट देअर कोर रेव्हेन्यू स्ट्रीम. देअर रेव्हेन्यू स्ट्रीम, कोर रेव्हेन्यू स्ट्रीम वॉज होम व्हिडिओ, जे DVD विकायचे ते. आणि त्या DVD विकायला तेव्हा दे हॅड कॉम्पिटिशन फ्रॉम इंटरमिडियरीज, म्हणजे ब्लॉकबस्टर, नेटफ्लिक्स, हे सगळे व्हिडिओ रेंटल कंपनीज होत्या. तर त्यांना हे बायपास करायला, जे आता आपण पाहतो की सोनीनी त्यांचं सोनी लिव्ह केलं आहे. कॉन्टेंट कंपनीज हॅव ऑलवेज हॅड दिस डिझायर टू रीच द कन्झ्युमर डायरेक्टली. त्यांना कन्झ्युमरला, तो कन्झ्युमर आपला करायचा आहे, so that they can then further sell content and other services. So डिझनीचा हा प्रयास होता तेव्हा. त्यांनी मूव्ही बीम नावाची कंपनी बनवली, त्याच्यात $200 मिलियन टाकले. डिझनी बिंग डिझनी, दे पम्प्ड इन सो मच मनी दॅट, अँड ते सेड की आम्ही फक्त एका मार्केटमधनं चालू नाही करणार, आम्ही पूर्ण देशभर, युनायटेड स्टेट्सभर सगळीकडे इन्फ्रास्ट्रक्चर टाकू. बाय द टाईम दे लेड द इन्फ्रास्ट्रक्चर, दे रॅन आउट ऑफ मनी टू ॲक्च्युली रोल आउट द बिझनेस. त्यांनी एका छोट्या मार्केटमध्ये टेस्ट केली त्या प्रॉडक्टची, आणि देन इव्हेंच्युअली दे हॅड टू सेल द कंपनी ऑफ. दॅट कंपनी वॉज बॉट बाय वन ऑफ द कंपनीज दॅट दे वर ट्राईंग टू किल, विच वॉज द रेंटल कंपनीज. त्यांनीच ती अडॉप्ट केली, कारण तेव्हा नेटफ्लिक्स हॅड स्टार्टेड दिस ऑनलाईन मॉडल. आणि ॲक्च्युली नेटफ्लिक्सचं मॉडल होतं DVD घरी आधी मेल करायच्या. दिस इज हाऊ नेटफ्लिक्स हॅज स्टार्टेड. आय डोंट नो हाऊ मेनी ऑफ यू नो नेटफ्लिक्सचं ओरिजिनल मॉडेल काय होतं. बट अगेन नेटफ्लिक्स ट्रान्सफॉर्म, दे अडॉप्टेड टेक्नॉलॉजी, त्यांनी OTT स्ट्रीमिंग चालू केलं. आणि मूव्ही बीम वॉज ऑल्सो बेसिकली अन OTT प्लॅटफॉर्म. द ओव्हर द एअर ॲट दॅट पॉईंट वॉज टेरेस्ट्रियल नेटवर्क. आम्ही ते विकत केलं, आणि वी फाउंड अन ऑपॉर्च्युनिटी. OTT space, as we heard even Swapnilji say, की there are a lot of players and it requires a lot of deep pockets. आम्ही शेवटी कन्झर्वेटिव्ह मराठी मुलं, आमचे डीप पॉकेट्स नाही. वी हॅव अर्नड एव्हरीथिंग आणि पम्प्ड इट बॅक इन टू द बिझनेस. सो वी डिसाइडेड दॅट वी डिड नॉट वॉन्ट टू गेट इन टू अ स्पेस वेर वी कुड कम्पीट विथ द लाईक्स ऑफ द डीप पॉकेट गाईज or the content providers. Rather, we took that and we created a platform. So हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये आता अमेरिकेत मूव्ही मी मला अप्लाय केलं. जेव्हा आपण हॉटेल रूमला जाता, तेव्हा हॉटेल रूममध्ये आता ऑन डिमांड सर्व्हिसेस ज्या मिळतात, दे आर मोस्ट प्रॉब्ली पॉवर्ड बाय मूव्ही बीम. इट्स अगेन अ B2B बिझनेस. वी आर नॉट इन द B2C बिझनेस, पण वी लेड द इन्फ्रास्ट्रक्चर. आता ती पाईपलाईन ले केलेली आहे, त्याच्यात वेगवेगळ्या सर्व्हिसेस, गोष्टी, दोज वी आर कंटिन्यूइंग टू ॲड. आणि आता we are partnered with a very large company in the US, that is a cable company, one of the largest cable companies in the US, who is actually using movie beam services now सगळीकडे. So that is the story. मराठी माणूस जगभर झेंडा फडकायला लागला, याचा आम्हाला खरोखर सर्वांना अभिमान आहे. इथं सर बसलेली काही लोक आहेत ना, कुणाचा 5 कोटी, कुणाचा 10 कोटी, 15, 20, 50, 100, 200, 500 कोटी, 1000 कोटीपर्यंतचे पण काही लोक सर येतात. म्हणजे एकदा 5-50 कोटीपर्यंत पोचलं की आमची जी जर्नी आहे ही खरोखरच शून्यातून एक चांगलं विश्व निर्माण करण्यासारखी असते. महाराष्ट्राचे आदरणीय शिक्षण मंत्री दीपक केसरकर सर या ठिकाणी आले. सरांचं खूप खूप स्वागत आहे. आपण हा कार्यक्रम थोडा वेळ सर पुढे सुरून मग आपण येणार आहोत. सर, आपण कोरोनाच्या काळामध्ये खूप व्हर्च्युअल शिक्षणाचं हे आलं, पण ही व्यक्ती आहे ना, त्याच्या अगोदर 10 वर्ष शिक्षण क्षेत्रामध्ये सुदैवानं राज्याचे शालेय शिक्षण मंत्री या ठिकाणी आहेत. देशभरात अगदी डोंगर कपाडीत, म्हणजे ते उत्तराखंडच्या तर खूप अशा, जिथं माणूस, एखाद्या माणसाला बघायचं म्हटलं तरी दिवसभर कुठं गेलं तरी दिसेल एखादा माणूस, अशा निर्जन परिस्थिती जिथं जिथं असं आहे, अशा ठिकाणी हे तुम्ही कसं शिक्षण पोचवता? कारण इंटरनेट तिथं पोचू शकत नाही अशी परिस्थिती आहे. तर तुमच्या तत्त्वज्ञानानं, तुमच्या तंत्रज्ञानानं आणि तत्त्वज्ञानानं आपण हे जी टेक्नॉलॉजी आपण माणसाचं, सामान्य माणसाचं जीवन सुसह्य करण्यासाठी, प्रत्येक माणसाचा हक्क आहे शिक्षणाचा आणि तो त्याला मिळालाच पाहिजे.
परंतु टेक्नॉलॉजी ते कसं प्रोव्हाइड करतात आणि तुम्ही हे जे व्हर्च्युअल क्लासरूममध्ये आहे ह्याचं जे आपलं काम आहे याबद्दल थोडंसं आपण आम्हाला सांगावं. हे सरांना मी माफी मागतो सर, हे कोणत्याही प्रकारचं प्लग नाही आहे. तुम्ही इथे आहात म्हणून हा नेमका प्रश्न त्याच वेळेस आलेला आहे. नाही तर असं वाटेल सर. नाही नाही नाही, मुलाखत चालू आहे. नाही, आम्ही ॲक्च्युली एज्युकेशन सेक्टरमध्ये ॲज अ बिझनेस पडलोच नाही. आम्ही 2010 साली आपले चीफ सेक्रेटरी होते रत्नाकर गायकवाड. आम्हाला तेव्हाच UFOसाठी एक अवॉर्ड मिळाला होता ॲट द हँड्स ऑफ द प्राईम मिनिस्टर ऑफ सिंगापूर. एंटरप्रेन्योरशिप अवॉर्ड बिकॉज वी हॅड अफेक्टेड अन इंडस्ट्री क्वाईट ड्रास्टिकली. म्हणजे या सिनेमा क्षेत्रात ॲक्च्युली टेक्नॉलॉजिकल डेव्हलपमेंट और चेंज हा UFO म्हणजे आधी दादासाहेब फडक्यांनंतर ॲक्च्युली तेव्हाच आलेला. म्हणजे कारण देर वॉज नो रिअल शिफ्ट इन दॅट. सो तेव्हा आम्हाला तो अवॉर्ड मिळाला आणि त्या अवॉर्ड मिळाल्यानंतर तो रत्नाकर गायकवाडांनी ते पाहिलं, पेपरमध्ये वाचलं आणि दे अप्रोच्ड अस. म्हणजे त्यांची ओळख होती. तर ते म्हणाले की तुम्ही एवढं सगळं करताय पण तुम्ही महाराष्ट्रासाठी काही करत नाही. तर आम्ही म्हटलं सर, आमची कंपनी वी वर स्टील इन द ग्रोथ फेज. आमच्या कंपनीच्या UFOचे 5 वर्ष झाले होते आणि वी वर स्टील ट्राईंग टू एस्टॅब्लिश द बिझनेस ऑफ UFO. आणि तेव्हा आम्ही म्हटलं की सर, आम्हाला काहीच माहीत नाही. आम्ही कधी लोककल्याण या क्षेत्रात असं काही कधी काम केलेलं नाही आहे. आम्ही टेक्नॉलॉजीचे पोरं आहोत, तर आम्ही काय करू शकतो. तर त्यांनी ॲक्च्युली एक सेशन ठेवलं. ते म्हणे नाही, तुम्ही गव्हर्मेंट सिस्टममध्ये तुम्ही नका येऊ, मी गव्हर्मेंट सिस्टमला तुमच्याकडे पाठवतो. तर सर, आमच्या ऑफिसेसला, आमचं छोटंसं ऑफिस तेव्हा, त्या ऑफिसला त्यांनी त्यांच्या हेल्थ सेक्रेटरींना, एज्युकेशन सेक्रेटरींना, यांना सगळ्यांना आमच्याकडे पाठवलं आणि आम्हाला प्रेझेंटेशन करायला लावलं की आमचे चॅलेंजेस काय काय आहेत. आणि त्याच्यात वी सिलेक्टेड 2 एरियाज वेअर वी थॉट की आमची काही कॉम्पिटन्सी वी कुड अप्लाय आणि त्याच्यात काहीतरी आपण चेंज घडवून आणू शकतो. सो एज्युकेशन जे सेक्टर होतं दॅट वॉज वन ऑफ देम. त्याच्यात आम्हाला जे कळलं की शहरापासून आपण दूर जातो तर क्वालिटी ऑफ एज्युकेशन ड्रॉप्स व्हेरी ड्रास्टिकली. आणि दिस ड्रास्टिक ड्रॉप इज प्रायमरीली बिकॉज ऑफ टीचर्स. काय की इवन एखाद्या टीचरला, गावाकडच्या सगळ्यात चांगल्या टीचरला सुद्धा असं वाटतं की माझा मुलगा शहरातल्या शाळेत, सगळ्यात बेस्ट शाळेत जावं. आणि हेल्थ आणि एज्युकेशनसाठी माणूस स्वतःला विकूनसुद्धा म्हणजे आपण म्हणतो चादरी बाहेरसुद्धा आपण झेप घेतो. सो वी डिसाइडेड दॅट आपण म्हणजे आपली आमच्या टेक्नॉलॉजीचा वापर करून, जे आम्ही ऑलरेडी इन्व्हेस्टमेंट केली होती UFOमध्ये, वाय डोंट वी रिपर्पज दॅट. आम्ही सॅटेलाईट, आमची कोर कॉम्पिटन्सी होती सॅटेलाईटच्या यांनी अगदी छोट्या डेटा फुटप्रिंटमध्ये डेटा ट्रान्सफर करायचा टू द लास्ट माईल. आपल्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट अजूनही होत आहे. माननीय पंतप्रधान खूप जोरात करतात आहेत ते, पण अजून वी आर स्टील अ वेज अवे. आपण पाहिलंच कोरोनात बऱ्याच पोरांना ते इंटरनेटचे चॅलेंजेस झाले वगैरे वगैरे ग्रामीण भागात. तर आम्ही 2010 सालची गोष्ट करतो आहे, तेव्हा इन्फ्रास्ट्रक्चर अजून कमी होतं. सो वी डिसाइडेड की एज्युकेशन आपण असं करायला पाहिजे की बेस्ट टीचर किंवा ज्याची कविता तुम्ही वाचताय पुस्तकात, जर त्यांनीच तुम्हाला कविता शिकवली तर याच्यापेक्षा अजून चांगलं काय एज्युकेशन होऊ शकतं. सो वाय डोंट वी मेक यूज ऑफ टेक्नॉलॉजी अँड पुट द बेस्ट पर्सन हू कॅन टीच इन फ्रंट ऑफ ऑल द स्टुडंट्स. म्हणून आम्ही आमचा प्लॅटफॉर्म त्याच्या. पण सर, मग थांबू तुम्ही तिथं. जर असं अनेक शाळांच्या मध्ये एका वेळेला ते दाखवत आहेत आणि काही मुलांना जर काही प्रश्न विचारायचे असतील तर ते कसे करणार? नाही, तेच सांगत होतो मी आता की एज्युकेशन ऑल्सो हॅज टू बी इंटरॅक्टिव्ह. काय असतं, 60 पोरांचा क्लास असतो, प्रश्न विचारणारे 2च पोरं असतात, पण त्या 2 पोरांच्या प्रश्नांचा फायदा सगळ्या 60 पोरांना होतो. सो आम्हाला खूप प्रश्न आले तेव्हा की सगळ्यांनीच प्रश्न विचारायला लागले एकत्र, तर मग कसं होईल. तर वी डिसाइडेड टू एम्युलेट द स्टँडर्ड क्लासरूम मॉडेल की आपण वी हॅव टू मूव्ह द निडल. त्या मूव्ह द निडलमध्ये पहिले पोचवणं शिक्षण हे सगळ्यात गरजेचं आहे. त्याला इंटरॅक्शन गरजेचं आहे. आता आपण पाहिलंच, आपल्या सगळ्यांचे पोरं असतीलच, करोना काळात आपल्याला ते करावंच लागलं बिकॉज आवर हँड वॉज फोर्स्ड. बट जेव्हा वी आर एबल टू टेक दिस क्वालिटी एज्युकेशन टू द लास्ट माईल, ग्रामीण भागातल्या पोराकडे जेव्हा आपण पोचवतो, तिथनं जो प्रतिसाद, त्याचा जो बेनिफिट आहे, त्याचा जो इंटरेस्ट आहे, तो इवन शहराकडच्या पोरापेक्षा जास्ती असतो. त्यामुळे आमचा मेन उद्देश होता तो पोचवणं आणि त्याची इंटरॅक्शन इकडे वाढवणं जास्ती.
आणि वी वर एबल टू डू दॅट. आम्ही 24 शाळांचा एक पायलट केला. त्या 24 शाळांचा पायलट इतका सक्सेसफुल झाला की त्या शाळांच्या हिस्ट्रीमध्ये त्यांनी जितका चांगला रिझल्ट दिला होता 10वीला त्या साली पहिला आमचा जो CSR केला आम्ही म्हटलं जसं की वी डिडंट लुक ॲट इट ॲज अ बिझनेस. आम्ही पहिले CSR केला की 24 शाळांमध्ये आम्ही ट्रायल केली आणि त्या 24 शाळांच्या ट्रायलनी त्यांचा रिझल्ट इतका चांगला आला की त्याच्यानंतर मग वी रिअलाइज की दर इज हे सगळीकडे करायला पाहिजे. सो वी आर नाव डुईंग इट इन उत्तराखंडमध्ये अगदी पहाडी एरियात म्हणजे केदारनाथच्या पायथ्याशी सुद्धा शाळा आहे, पण तिथे सुद्धा आपण पोचतोय. त्यांनी 65,000 टीचर्स दे ट्रेंड इन द मिडल ऑफ कोविड युझिंग द सेम प्लॅटफॉर्म. सो ब्रिजिंग द गॅप. आता सरांच्या सुद्धा लीडरशिपच्या खाली आता महाराष्ट्रात सुद्धा वी आर डुईंग दॅट इन 725 स्कूल्स अक्रॉस महाराष्ट्र. सो अगदी आणि फोकस हा ग्रामीण भागच आहे. तर ग्रामीण भागाकडे आपण कसं कनेक्टिव्हिटी आणि कसं एज्युकेशन पोचवत आहे, दिस इज द खऱ्या अर्थानं मानवी जीवन सुसह्य करायचं काम तंत्रज्ञानाच्या माध्यमातून करताय. मी आपल्याला शेवटचा प्रश्न विचारतो. आदरणीय सर आहेत समोर. सर, मी जसं मगाशी म्हटलं, हे आमच्या सगळ्या उद्योजकांना मोठं व्हायचं असते, तर तुम्ही अशा कोणत्या गोष्टी केल्या आणि कारण ह्या बऱ्याच आमच्या उद्योजकांना त्यांच्या कंपन्या पण लिस्टेड करायच्या आहेत, परंतु लिस्टेड करण्यासाठी खूप काही त्याच्या अगोदर एक्झरसाइज करावा लागतो किंवा काही प्रिन्सिपल्स बिझनेसची मॅनेजमेंटची पाळावी लागतात, ते राबवावी लागतात. तर अशा कुठल्या आपण गोष्टी केल्यात म्हणजे ज्याच्याद्वारे लोकांना आमच्या लक्षात आलं पाहिजे की ह्या गोष्टी जर आपण आपल्या बिझनेसमध्ये आपण केल्या तर आपणही कंपनी लिस्टेड करू शकतो, आपणही हजारो कोटीचा टर्नओव्हर करू शकतो, आपणही जगभर आपला बिझनेस घेऊन जाऊ शकतो. अशा कोणत्या गोष्टी केल्या की ज्याच्यामुळे तुम्हाला वाटतं हे यश मिळालं असेल? सर, सगळ्यात मोठं म्हणजे लिस्टिंगसाठी जाणं हे फार कठीण काम आहे क्वाईट फ्रँकली. त्याच्यात आमच्या याच्यात एक ॲडव्हान्टेज आम्हाला असा होता की आमच्या पहिल्या दिवसापासनं वी हॅड इन्व्हेस्टर्स जे हु आर ड्रायव्हिंग द कंप्लायन्स. जो कंप्लायन्स जो ॲस्पेक्ट आहे हा सगळ्यात महत्त्वाचा आहे लिस्टिंगला जाण्यासाठी. तर कंप्लायन्स प्रोसिजर्स ज्या होत्या या सगळ्या आमच्या कंपनीच्या, बिकॉज वी हॅड फॉरेन इन्व्हेस्टर्स पहिल्यापासून, त्या आमच्या सगळ्या प्रॅक्टिसेस खूप कोशर होत्या. मेन तुम्हाला सांगायचं म्हणजे की फर्स्ट ऑफ ऑल यू हॅव टू, जसं स्वप्नीलजी म्हणाले मगाशी, की यू हॅव टू बिलीव्ह इन द प्रॉडक्ट युअर सेल्फ. तुमच्या बिझनेसमध्ये यू हॅव टू बिलीव्ह इन युअर सेल्फ. आणि जे इतके शोज असतात, तुम्हाला इन्व्हेस्टर्सला कन्व्हिन्स करावं लागतं, तुम्हाला फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्सला कन्व्हिन्स करावं लागतं. त्याच्यासाठी यू हॅव टू फर्स्ट बिलीव्ह इन युअर प्रॉडक्ट युअर सेल्फ. कधीही आपण, जसं स्वप्नीलजी म्हणाले की लाजू नका पैसे मागायला. सगळ्यात महत्त्वाचं आहे ते. आणि तुम्हाला तो सॉन्ग अँड डान्स करावाच लागतो. दॅट इज द वन ऑफ द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग्स. आणि जे मराठी माणसाच्या आय थिंक आपल्या DNA मध्येच आहे की ऑनेस्टी हा आपला, दिस इज वन ऑफ आवर मॉरल्स. सो बी ऑनेस्ट टुवर्ड्स युअर बिझनेस अँड बी ऑनेस्ट टुवर्ड्स युअर कस्टमर्स अँड बी ऑनेस्ट टुवर्ड्स युअर पार्टनर्स, आणि यू विल हॅव नो चॅलेंजेस इन लिस्टिंग युअर बिझनेस. थँक्यू सो मच सर. मी मोर्डे सरांच्याकडं पुढच्या सेगमेंटमध्ये येणार आहे. बिफोर दॅट मी आदरणीय आपले ट्रस्टी, मॅनेजिंग ट्रस्टी सगळ्यांना विनंती करतो की आपण आज आपले केसरकर साहेब, राज्याचे शालेय शिक्षण मंत्री या ठिकाणी आलेले आहेत. आपण सरांना सन्मानानं स्टेजवरती घेऊन यावं आणि त्याच्यानंतर सरांचा हे भाषण आणि बाकीच्या औपचारिकता झाल्याच्या नंतर मोर्डे सरांच्या बरोबरचं सेशन परत आपलं सुरू राहील. शेवटी अमेय हेटेंसाठी जोरदार टाळ्या, कारण ह्या माणसानं खरोखरच संपूर्ण टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून सर स्टँडिंग ओवेशन तुम्हाला मिळतं आहे. खरोखरच खूप आपल्या माध्यमातून मानवी जीवन सुसह्य झालेलं आहे आणि आपण अटके पार झेंडा नाही तर अगदी जगावरती तुम्ही झेंडा फडकवला. आम्हाला आपला सार्थ अभिमान आहे. थँक्यू सो मच सर.